माशाची आमटी असो किंवा भाजलेले मासे, हा एक मसाला बनवून ठेवला ना, की आपलं जेवण कसं पटापट बनवून तयार होतं आणि कोकणात प्रत्येकाच्याच घरी उन्हाळ्यामध्ये हा मसाला बनवून ठेवला जातो आणि तो वर्षभर वापरला जातो. तर आज मी मालवणी मच्छी मसाला बनवणार आहे आणि हा मच्छी मसाला वापरून माशाची आमटी करणार आहोत बांगड्याची आणि त्याचबरोबर आपण बांगडे फ्राय पण करणार आहोत. तर हा मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये बेडगी मिरची घेतलेली आहे. ही जी मिरची आहे ना बेडगी, ती रंगासाठी वापरली जाते. त्याचप्रमाणे ती चवीसाठी पण वापरली जाते. रंग आणि चव दोन्ही या मिरचीमुळे येतं. त्याच्यानंतर इथे मी अर्धा किलो संकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत. या थोड्याशा लांबसर असतात आणि ह्याच्यामुळे मसाल्याला तिखटपणा येतो आणि चव पण येते छान अशी. ह्या ज्या मिरच्या आहेत ना, ह्या सगळ्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. त्याच्यानंतर इथे मी पांडी मिरची घेतलेली आहे. ही जी मिरची आहे ना, ही मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. ही जी मिरची आहे ना, ही चवीला थोडीशी तिखट असते. संकेश्वरी आणि पांडी मिरची आपण तिखटपणासाठी वापरलेली आहेत आणि बेडगी मिरची आहे, ही मी रंगासाठी वापरलेली आहे, रंग आणि चव. तुम्हाला जर हवं असेल ना, तर तुम्ही 100 ग्रॅम काश्मीरी मिरची आतमध्ये घालू शकता. मग बेडगी मिरचीचं जे प्रमाण आहे ते 900 ग्रॅम हे घ्यायचं. मिरच्या ज्या आहेत ना, ह्या व्यवस्थित सुकल्यानंतर त्याच्या नेखी काढून घ्यायच्या आणि त्या साफ करून घ्यायच्या. त्याचबरोबर इथे मी धणे, मिरी आणि त्रिफळ ही पण छान अशी उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहेत. इथे मिरच्या एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. चांगले 2 ते 3 दिवस मी उन्हामध्ये सुकवलेल्या आहेत. नेखी काढायच्या आधी जे मिरच्यांचं प्रमाण होतं त्या प्रमाणाप्रमाणे आपल्याला बाकीचे मसाले घ्यायचे आहेत. तर इथे मी 600 ग्रॅम धणे घेतलेले आहेत 2 किलो मिरच्यांसाठी. त्याच्यानंतर इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. ही 80 ग्रॅम इतकी आहे. त्याच्यानंतर इथे मी त्रिफळं घेतलेली आहेत. याला आमच्याकडे तिरफळं असं पण म्हणतात. तर ही 40 ग्रॅम त्रिफळं घेतलेली आहेत. ह्याच्या आतमध्ये जी बी असते ना, ही काढून टाकायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित अशी ही त्रिफळं स्वच्छ करून घ्यायची आहेत. आतमधल्या इथे सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि साफ करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला लावून घेणार आहे. तर पहिल्यांदा इथे मी मिरी आणि त्रिफळं आणि धणे एकत्र बारीक करून घेणार आहे. धणे सगळे नाही घालणार, थोडे-थोडे धणे घालायचे आहेत आणि हे मसाले जे आहेत ते एकदम बारीक अशी पावडर करून घेतली आहे. एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आता इथे मी मिरच्या लावून घेते. आजचा हा मालवणी मच्छी मसाला आहे ना, हा मी घरच्या घरी बनवते आणि दुपारीच लावायला घेतला कारण मिरच्या ह्या एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. थोडी संध्याकाळ झाली ना, की हवा सुटते, वारा सुटतो आणि मग मिरच्या पुन्हा मऊ पडतात. तर अशा वेळी काय करायचं, मिरच्या ज्या आहेत एकदम कुरकुरीत अशा सुकल्यानंतर दररोज संध्याकाळी भरून ठेवताना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायच्या. आमच्याकडे खोळ असं म्हणतात, त्या खोळीमध्ये भरून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा वाळत घालतो त्या मिरच्या उन्हामध्ये. हा मसाला जर डंकावरून कुटून आणायचा असेल ना, तर काय करायचं सगळ्या मिरच्या आणि सगळे जे मसाले दाखवलेले आहेत ते सगळे एकत्र करून घ्यायचे आणि डंकावर कुटायला द्यायचा. छान बारीक असा कुटून देतात ते. तर इथे मी सगळ्या मिरच्या आणि मसाले मिक्सरमधून बारीक असे करून घेतलेले आहेत आणि आता हा सगळा मसाला एकत्र एकजीव करून घेते आहे. इथे व्यवस्थित असा ढवळून-ढवळून एकजीव करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा एकजीव केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून हा बारीक करून घ्यायचा मसाला. म्हणजे कसं सगळे मसाले एकत्र व्हायला मदत होते. म्हणजे व्यवस्थित असा मसाला मिक्स होतो आतमध्ये. कारण आपण थोडे धणे, मिरी आणि त्रिफळं पहिल्यांदा बारीक करून घेतलेली होती. ती सगळी व्यवस्थित अशी मसाल्यामध्ये मिक्स होतात. मसाला बारीक असा करून झाल्यानंतर इथे मी चाळणीने एका चाळून घेते आहे आणि जो चाळ येईल ना, तो पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा-थोडा मसाला घालून इथे छान असा बारीक करून घेतलेला आहे. सगळा मसाला लावून झाल्यानंतर हा जो उरलेला चाळ असतो ना, त्याचं काय करायचं माहिती आहे का? एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. मासे भाजतो ना, त्याला हा आपण वापरू शकतो. म्हणजे फिश फ्राय करताना आलं लसूण जी वापरतो, त्या आलं लसणीच्या पेस्टमध्ये पण घालू शकतो. म्हणजे मिक्सरमधून अजून थोडा बारीक होईल तो. यावर्षीचा मच्छी मसाला जो आहे ना, थोडासा असा तिखट मच्छी मसाला बनवलेला आहे. कारण ह्याच्यामध्ये आपण संकेश्वरी मिरच्या आणि पांडी मिरच्या दोन्ही तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मी ह्याच्या अगोदर म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा मालवणी मच्छी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे. तो मच्छी मसाला आहे ना, हा मी कमी प्रमाणामध्ये बनवलेला होता आणि यावर्षी थोडा जास्त प्रमाणामध्ये मच्छी मसाला मी बनवलेला आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणामध्ये मच्छी मसाला बनवायचा असेल ना, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे.
इथे आता सगळा मसाला चाळून झाल्यानंतर काय करायचं, इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हामध्ये 2 तास वाळवून घेतलेली आहे. आणि हा मसाला जो आहे तो आतमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि ह्या बरणीला अजिबात ओला हात वगैरे लावायचा नाही. मसाला व्यवस्थित असं बरणीत भरून झाल्यानंतर काय करायचं, वर इथे मी एक हिंगाचा खडा ठेवलेला आहे. ह्याच्यामुळे आपला मसाला जो आहे तो जास्त काळ टिकणार आहे आणि अजिबात खराब होणार नाही. इथे माझा मालवणी मच्छी मसाला बनवून तयार झालेला आहे. तर हा मच्छी मसाला वापरून आता मी माशाची आमटी आणि भाजलेले मासे दोन्ही बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी बांगडे घेतलेले आहेत. हे बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेले आहेत. हे अख्खे बांगडे आहेत ना, हे मी भाजण्यासाठी वापरणार आहे आणि तुकडे केलेत ते आमटीसाठी वापरणार आहे. मासे स्वच्छ झाल्यानंतर त्याला मी मीठ लावून घेते आणि मीठ लावून आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचे आहेत. हे मासे जे आहेत त्यांना मीठ जे आहे ते व्यवस्थित असं लागलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये खोबरं घालून घेते. इथे मी एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कांद्याचे तुकडे घातलेले आहेत आणि इथे मी मालवणी मच्छी मसाला वापरते आहे. 1.5 चमचा मालवणी मच्छी मसाला घातलेला आहे या वाटणामध्ये. एकदा हा मसाला वापरला ना की दुसरा आपल्याला कोणताही मसाला वापरायची गरज नाही आहे. वेगळे वेगळे धणे मिरी वगैरे घालायची गरज नाही. त्याच्यानंतर हळद घातली आहे आणि चिंच घातलेली आहे आतमध्ये. वाटण छान असं पाणी घालून बारीक वाटलेलं आहे. माशाच्या आमटीचं वाटण जे आहे ना एकदम बारीक असं झालं ना की माशाची आमटी छान होते. एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये थोडंसं तेल घातलंय, त्याच्यावर कांदा घातलाय बारीक चिरलेला. कांदा थोडासा असा परतून घ्यायचा आणि त्याच्यावर हे वाटण ओतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आमटी जी आहे माशाची ती ज्या प्रमाणामध्ये पातळ जाड करायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते आतमध्ये. नंतर जे बांगड्यांचे मी तुकडे केलेले ना आमटीसाठी, हे तुकडे घालून घेते आतमध्ये. इथे आमटीमध्ये मी तुकडे करून बांगडे घातलेले आहेत. तुम्ही अख्खे बांगडे वापरलेत ना, म्हणजे साफ करून अख्खे बांगडे आतमध्ये घातलेत तरी चालू शकतं. आणि हा मच्छी मसाला वापरून आपण कोणत्याही माशांची आमटी बनवू शकतो. तर इथे मी अशी जाडसर आमटी केलेली आहे. एकदम पातळसुद्धा आमटी बनवलेली नाही आहे. छान अशी आमटी उकळून घ्यायची आहे. तर इथे बांगडे पण छान शिजलेले आहेत आणि आमटी पण छान अशी झालेली आहे. वास घरभर पसरलेला आहे आमटीचा. तर इथे मी खाली उतरून ठेवते. आता मी इथे फिश फ्राय करायला घेते. तर आपण मीठ लावून ठेवलेलं ते मासे एकदा पाणी घालून धुवून टाकायचे आहेत. म्हणजे एक्स्ट्राचे जे मीठ असेल ना ते निघून जाईल. त्याच्यानंतर इथे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. हळद घातली आहे. थोडीशी चिंच इथे पाण्यात भिजत घातलेली ती पण आतमध्ये घालून घेते आहे. चिंचेचा रस काढलेला आहे तो घातला आहे. त्याच्यानंतर इथे मालवणी मच्छी मसाला इथे 1 चमचा वापरलेला आहे माशांना लावायला. आणि थोडंसं इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, मसाला जो आहे तो व्यवस्थित असा लागायला मदत होते. हे जे चिरा पाडलेल्या आहेत ना बांगड्याला, त्याच्यामध्ये व्यवस्थित असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. आणि मसाला लावून झाला ना की 5 मिनटं हे मासे असेच बाजूला ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर इथे मी रवा घेतलेला आहे एकदम बारीक असा. त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे चवीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर बांगड्याच्या दोन्ही बाजूला हा रवा व्यवस्थित असा लावून घेते आहे. सगळ्या बांगड्यांना इथे दोन्ही बाजूने रवा लावून झालेला आहे. आणि एका बाजूला मी इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल जे आहे ना छान असं गरम झालं पाहिजे. कडकडीत अशा तेलामध्ये सोडायचे मासे, म्हणजे मासे छान असे भाजले जातात. तर इथे गरम गरम तेलामध्ये मासे घातलेले आहेत आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित असे परतून परतून तळून घ्यायचे आहेत ते. तर इथे माझे बांगडे पण भाजलेले आहेत. आणि हे भाजलेले बांगडे आहेत ना, हे मी एका जाळीवर काढून घेते. जाळीवर काढले की काय होतं, एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते निघून जायला मदत होते आणि दोन्ही बाजूंनी बांगडा कुरकुरीत असा राहायला मदत होते. तर हे मालवणी मच्छी मसाला वापरून माझं बांगडा जेवण बनवून तयार झालेलं आहे. गरमागरम भाताबरोबर माशाची आमटी आणि भाजलेले मासे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.